नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर सुनील जाधव आपल्या सर्वांचं माझ्या जेनेस थिंकिंग या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो। मित्रांनो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर युनिव्हर्सिटी नागपूर यांनी आपले PhD चे पेट एंट्रन्सचे फॉर्म हे काढले होते आणि मित्रांनो त्याची तारीख सुद्धा त्यांनी एक्सटेंड केली होती। त्यांनी तसं परिपत्रक सर्क्युलर सुद्धा काढलं होतं की 8 मे पर्यंत ही ऑनलाईन ज्यांना पेटचे फॉर्म भरायचे आहे त्यांना 8 मे पर्यंत फॉर्म भरता येईल असंही त्यांनी सांगितलं होतं आणि 15 मे पर्यंत त्यांनी हार्ड कॉपी विद्यापीठाला पाठवायची होती असंही त्यांनी त्या पत्रामध्ये नमूद केलं होतं। तर मित्रांनो, याच्याच संदर्भात या पेट एक्झाममध्ये मित्रांनो ही पेट एक्झाम एकच पेपर होणार आहे आणि एका पेपरमध्ये मित्रांनो 2 सेक्शन आहे। त्यामध्ये पहिलं सेक्शन आहे रिसर्च मेथोडॉलॉजी, हे 50 मार्कांचं आहे आणि दुसरं सेक्शन बी हे तुमचं विषयाचं आहे, म्हणजे तुमचं ज्या विषयामध्ये मास्टर PG झालेलं आहे त्यामध्ये 50 मार्क, असे दोघांचे मिळून मित्रांनो 100 मार्कांपैकी हे शेड्यूल आहे किंवा तुमची पेट एक्झाम ही होणार आहे। आणि त्याच धर्तीवरती मित्रांनो जे सेक्शन ए आहे रिसर्च मेथोडॉलॉजीचं आहे त्यावरती मित्रांनो त्यासाठी मुलांना सोयीस्कर व्हावं म्हणून मी एक 5 दिवसांचं वर्कशॉप हे घेत आहे। रिसर्च मेथोडॉलॉजीवरती एक वर्कशॉप घेत आहे आणि त्या वर्कशॉपमध्ये आपण जरूर सहभाग नोंदवा आणि यामध्ये व्यवस्थितरित्या रिसर्च मेथोडॉलॉजी म्हणजे काय किंवा त्यांनी जे विद्यापीठाने जे टॉपिक दिलेले आहे, व्हॉट इज रिसर्च, त्यानंतर टाइप ऑफ रिसर्च, सॅम्पल, सॅम्पलिंग, रिव्ह्यू लिटरेचर, डाटा कलेक्शन, व्हॉट एव्हर जे काही त्यांनी सर्व डिटेल्स दिलेले आहेत हे सर्व मित्रांनो मी तुम्हाला एकदम व्यवस्थित साध्या भाषेमध्ये सांगणार आहे, शिकवणार आहे। त्याचबरोबर त्याच्या मराठी इंग्रजी नोट्स सुद्धा देणार आहे आणि जास्तीत जास्त तुमच्या ज्या पाठीमागच्या वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीजमध्ये पेट एंट्रन्सचे जे पेपर झालेले आहेत रिसर्च मेथोडॉलॉजीवरती त्याचाही मित्रांनो खूप साऱ्या तुम्हाला सराव करून घेतला जाणार आहे हे आणि असं खूप सारं तुम्हाला या वर्कशॉपच्या माध्यमातून मित्रांनो मिळणार आहे। चला तर मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देत आहे, या वर्कशॉपची लिंक मी देत आहे। तुम्हाला काय करायचं आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुमचं एक साधा फॉर्म आहे तो फॉर्म भरायचा आहे आणि त्यानंतर या वर्कशॉपची जी फीज आहे ती फीज तुम्हाला भरायची आणि माझ्या जो नंबर दिलेला आहे रजिस्ट्रेशन फॉर्ममध्ये त्या नंबरवरती मला व्हॉट्सअपवरती ते रिसिप्ट पाठवायचे आहे आणि देन नंतर तुम्हाला आपल्या ग्रुपमध्ये व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल आणि या पद्धतीने मित्रांनो तुम्हाला खरोखरच या वर्कशॉपचा फायदा होणार आहे। तर जास्तीत जास्त मित्रांनो तुम्ही सहभाग नोंदवावा।